Morning student. In the previous video we have to learn chemical change. केमिकल चेंज कसा होत असतो की कालांतराने वस्तूमध्ये बदल होताना आपल्याला दिसत असतो. मग तो चेंज कसा होतो, कशा पद्धतीने होत असतो, त्याच्यावरती जंग चढतो किंवा त्याला तो कुजतो वगैरे असं काही खसडतो. मग हा चेंजेस म्हणजे काय केमिकल चेंज किंवा फिजिकल चेंज आहे ते आपण बघतोय. आता या व्हिडिओमध्ये आपण लर्न करणार आहे केमिकल चेंज अँड वर्ड इक्वेशन. मग केमिकल चेंज त्याच्यापासून कोणतं इक्वेशन तयार होत असतं बदल झाल्याच्या नंतर ते आपल्याला बघायचं आहे. ड्युरिंग अ केमिकल चेंज द केमिकल composition of original matter change and new substance having different properties and different chemical composition are formed. A chemical equation can be written from chemical change if the exact change in chemical composition is known. Name and chemical formula of original substance and newly formed substance are used while writing a chemical equation. For example, when baking soda is added to lemon juice, a chemical change takes place in citrus acid present in the lemon juice, and the gas form is carbon dioxide. The word equation can be written for this chemical reaction as follows. बघा, मग काही वेळेस आपण एखाद्या सबस्टन्स जसं की आपण काय आपल्या घरामध्ये आपण लिंबू घेतो आणि हा घेत असतो सोडा. त्या सोड्यामध्ये आपण ज्यावेळेस लिंबू पिळतो त्यावेळेस आपल्याला इक्वेशन वेगळ्या पद्धतीने म्हणजे त्यामध्ये ते काय मिक्स झाल्याच्यानंतर कसं ते फसफसतं एक इक्वेशन आपल्याला मिळत असतं त्यामध्ये सुद्धा. ते तसंच या ठिकाणी आपल्याला म्हणजे बघायचं आहे की बघा, मग आपल्याला दिलेलं आहे सिट्रस ॲसिड म्हणजे लिंबू पावडर किंवा लेमन ज्यूस प्लस सोडियम बायकार्बोनेट अल्कली मेटल्स म्हणजे याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. मग ॲसिडमध्ये ज्यावेळेस अल्कली मेटल मिक्स होतो त्यावेळेस आपल्याला त्याच्यापासून CO2 कार्बन डायऑक्साईड प्लस सॉल्ट असं मिळत असतं. ही रिॲक्शन झाली दिस न्यूट्रलायझेशन रिॲक्शन. याला न्यूट्रलायझेशन रिॲक्शन म्हणतात की ॲसिड प्लस अल्कलीपासून CO2 प्लस सॉल्ट मिळतो. त्या रिॲक्शनला न्यूट्रलायझेशन रिॲक्शन म्हणत असतात. मग समजलं रिॲक्शन कशी असते तर ते आपण कशा ना कशामध्ये काही ना काही ॲड करतो, त्याच्यानंतर त्याचा कलर चेंज होतो किंवा त्याचं सेपरेशन होत असतं. तर ते काय झालं, एक रिॲक्शन झाली. अंडरस्टँड. नेक्स्ट आहे बघा, ऑलवेज रिमेंबर फर्स्ट स्टेप ऑफ रायटिंग अ केमिकल इक्वेशन इज टू write a word equation by using names of concentrated substance. When chemical formula is written in place of each of the name, it becomes a chemical equation. While writing a chemical equation, original substance are written on the left side and newly formed substance are written on right side. बघा, आपल्याला केमिकल रिॲक्शन लिहित असताना नेहमी लक्षात ठेवायचं आहे की केमिकल इक्वेशन जे आहे ओरिजिनल ते आपल्याला लेफ्ट साईडला लिहायचं आहे आणि ज्यानंतर जे काही आपल्याला इक्वेशन मिळत असते त्याच्यापासून किंवा जे काही सबस्टन्स ॲड केल्याच्यानंतर नवीन सबस्टन्स मिळत असतो तो आपल्याला राईट साईडलाच लिहायचा आहे ॲरोच्या तिकडनं. ओके, हे लक्षात ठेवायचं. मग रिॲक्टंट कशाला म्हणत असतात ते बघा, arrow head of points towards the substance form. Arrow indicates the direction of reaction. मग arrow काय करत असतं, रिॲक्शनची डायरेक्शन दर्शवत असतं की याच्यामध्ये हे ॲड केल्याच्यानंतर हा प्रोडक्ट आपल्याला मिळाला आहे. हा ॲरोमुळे कळत असतं. सबस्टन्स ऑफ लेफ्ट साईड ऑफ द ॲरो ओरिजिनल सबस्टन्स दॅट टेक प्लेस द रिॲक्शन दे आर कॉल्ड रिॲक्टर. मग बघा, जे काही लेफ्ट साईडला प्रोडक्ट लिहिलेले असतात त्यांना रिॲक्टर म्हणत असतात. न्यू सबस्टन्स फॉर्म ॲज रिझल्ट रिॲक्शन आर कॉल्ड प्रोडक्ट. आणि ज्याच्यापासून जो नवीन सबस्टन्स मिळत असतो त्याला प्रोडक्ट म्हणत असतात. बघा, या ठिकाणी ॲसिड प्लस अल्कली हे काय आहे, हे आपले रिॲक्टंट आहे आणि आपल्याला प्रोडक्ट काय मिळाला, CO2 प्लस सॉल्ट हा आपला प्रोडक्ट आहे. समजलं, एवढं लक्षात ठेवायचं. केमिकल चेंज in
एव्हरीडे लाईफ. मग एव्हरीडे लाईफमधील केमिकल चेंज काय आहे? वी फाइंड मेनी एक्झाम्पल्स ऑफ केमिकल चेंज इन अवर सराउंडिंग, body, home, laboratory. Let us see some chemical changes for which word and chemical equation can be written easily. बघा, मग आपल्याला बरेचसे काही केमिकल चेंज आपल्या सराउंडिंगला, आजूबाजूला, आपल्या बॉडीमध्ये किंवा घरामध्ये किंवा लॅबोरेटरीमध्ये पाहायला मिळत असतात. मग ते चेंजेस आपण इझिली केमिकल इक्वेशन त्याचे लिहू शकतो. नॅचरल केमिकल चेंज. मग बघा, नॅचरल केमिकल चेंज कसं आहे? फर्स्ट आहे रेस्पिरेशन. आपण रेस्पिरेशन ब्रीदिंगची प्रोसेस करत असतो. रेस्पिरेशन इज कंटिन्युअसली ऑकरिंग बायोलॉजिकल प्रोसेस. इन दिस प्रोसेस वी इनहेल द air and exhale carbon dioxide and water vapors. After an in-depth study, it learned that glucose in the cell react with oxygen inhale reaction in oxygen inhaled air to form carbon dioxide and water. The word equation and chemical equation of these chemical reaction are as follows. Here chemical equation is not balanced. बघा, आपण रेस्पिरेशन ब्रीदिंगची प्रोसेस करत असतो. जेव्हा श्वास आपण एक्सेल म्हणजे आणि इनहेल करतो, घेतो आणि सोडतो, तर त्यावेळेस आपण काय करतो? घेत असताना आपण काय घेतो? कार्बन घेतो. घेत असताना आपण ऑक्सिजन घेतो आणि सोडत असताना आपण काय सोडतो? कार्बन डायऑक्साईड सोडत असतो. मग ही रिॲक्शनसुद्धा काय झाली? एक केमिकल रिॲक्शन. मग त्याचं वर्ड इक्वेशन कसं होणार? ग्लुकोज प्लस ऑक्सिजन रेस्पिरेशन कार्बन डायऑक्साईड प्लस दॅट गिव्स कार्बन डायऑक्साईड प्लस वॉटर. बघा, म्हणजे काय की ग्लुकोज म्हणजे आपल्या शरीरामध्ये काय प्रेझेंट आहे? ग्लुकोज प्रेझेंट आहे, बरोबर. आणि वातावरणामध्ये काय प्रेझेंट आहे? ऑक्सिजन. मग आपण रेस्पिरेशन ब्रीदिंगच्या श्वासोच्छवासाच्या साहाय्याने आपण काय सोडत असतो? कार्बन डायऑक्साईड आणि प्लस वॉटर सोडत असतो. केमिकल इक्वेशन मग ग्लुकोजचा फॉर्म्युला काय आहे? C6H12O6 प्लस O2. C6H12 प्लस O6 प्लस O2 म्हणजे ऑक्सिजन in the presence of respiration that gives CO2 plus H2O. मग याच्यापासून आपल्याला CO2 plus H2O मिळत आहे. Take some freshly prepared lime water in the test tube. Keep on blowing in it with a blow tube. What is seen after some time? Did the colorless lime water turns milky? After some more times, you will find that a white insoluble solid settles at the bottom of test tube. This is a precipitate of calcium carbonate. After some times, you will find that white insoluble solid settles at bottom test tube. This is a precipitate calcium carbonate. The turning milky milk goat lime water means that blown gas mix in what's कार्बन डायऑक्साईड. बघा, ज्यावेळेस कार्बन डायऑक्साईड प्लस कार्बन हायड्रॉक्साईडची रिॲक्शन होत असते, त्यावेळेस त्याची रिॲक्शन होत असताना आपल्याला ते पाण्यामध्ये पूर्णपणे मिक्स होत नाही. लाईम वॉटर जी आहे ती पाण्यामध्ये मिक्स होत नाही. म्हणून मिक्स होत नसल्यामुळे त्याच्यामध्ये खाली आपल्याला प्रोडक्ट मिळतो. काही ना काही रिॲक्शन म्हणजे काही ना काही त्याच्यामध्ये शिल्लक राहतं, ते पूर्णपणे मिक्स होत नसल्यामुळे. म्हणजे तो काय आहे? कार्बन कॅल्शियम कार्बोनेट तो प्रोडक्ट असतो प्लस पाणी, जे काही वरती तरंगत असतं ते पाणी असतं. ही अशी रिॲक्शन आपल्याला मिळत असते. बघा कशा पद्धतीने ती रिॲक्शन आहे. तर कार्बन डायऑक्साईड प्लस कॅल्शियम हायड्रॉक्साईड दॅट गिव्स कॅल्शियम कार्बोनेट प्लस वॉटर. म्हणजे कार्बन डायऑक्साईडमध्ये कॅल्शियम हायड्रॉक्साईड मिक्स केलं, त्यावेळेस सपोज दॅट अशी टेस्ट ट्यूब आहे, या टेस्ट ट्यूबमध्ये हे मिक्सिंग केलं तर या ठिकाणी आपल्याला पाणी वरती पाणी तरंगताना दिसणार आहे आणि खाली हे प्रेसिपिटेट
म्हणजे मिक्स नाही झालेलं ते दिसणार आहे. मग हे मिक्स न झालेलं प्रेसिपिटेट म्हणजेच काय झालं, कॅल्शियम कार्बोनेट. अंडरस्टँड स्टुडंट? BA photosynthesis. You know that green plant perform photosynthesis in sunlight. A word equation and chemical equation can be written for these natural chemical changes as follows. बघा, मग आपल्याला माहिती आहे की प्लांट जे आहे स्वतःचं अन्न स्वतः बनवत असतात इन द प्रेझेन्स ऑफ सनलाईटच्या साह्याने. मग सनलाईटच्या साह्याने म्हणजे काय, त्यांच्यामध्ये क्लोरोफिल पिगमेंट असतो, त्यामार्फत ते स्वतःचं अन्न बनवत असतात. मग ती रिॲक्शन कशी, तर वर्ड इक्वेशन कसं आहे त्याचं बघा, कार्बन डायऑक्साईड प्लस वाटर, कार्बन डायऑक्साईड प्लस वाटर इन द प्रेझेन्स ऑफ सनलाईट ग्रीन प्लांट दॅट गिव्स ग्लुकोज प्लस ऑक्सिजन. मग त्यापासून ते ग्लुकोज प्लस ऑक्सिजन प्रोडक्ट हा मिळत असतो. म्हणजे कार्बन डायऑक्साईड ते वातावरणातून घेत असतात आणि त्याच्यापासून त्याला आपण पाणी देतो झाडांना आणि वरतून त्याला सूर्यप्रकाश मिळत असतो. याच्या साह्याने ते काय करत असतात, स्वतःचं अन्न बनवत असतात. म्हणजे आपल्याला ग्लुकोज देत असतात प्लस ऑक्सिजन देत असतात. केमिकल इक्वेशन कसं आहे त्याचं बघा, CO2 plus H2O in the presence of sunlight green plant that gives C6H12O6 plus O2. मग हा C6H12O6 हा ग्लुकोजचा फॉर्म्युला आहे, CO2चा फॉर्म्युला CO2 आहे, वॉटरचा तुम्हाला माहिती आहे H2O. ओके, हे आपल्याला मिळत असते. अशी केमिकल रिॲक्शन असते, प्रत्येकाची असते. ठीक आहे. नेक्स्ट आहे बघा, मॅनमेड केमिकल चेंजेस. मग मानवाने केलेले चेंजेस काय आहे, केमिकल चेंजेस ते बघा, वी ब्रिंग अबाउट मेनी केमिकल चेंजेस फॉर अवर यूज इन एव्हरीडे लाईफ. आपण भरपूर काही यूज करत असतो, नेहमीच्या लाईफमध्ये केमिकल चेंजेस करत असतो. लेटेस्ट सम ऑफ देम. द केमिकल चेंज दॅट वी सॉ इन द फर्स्ट ॲक्टिव्हिटी इज used in the cold drinks called soda lemon. It means that it is useful man-made chemical changes. बघा, म्हणजे काही कोल्ड ड्रिंकमध्ये सोडा लेमन मिक्स करून जे इफरन्स प्रोडक्ट तयार केलेलं जातं ते म्हणजेच काय, मॅनमेड केमिकल चेंज. म्हणजे मानवाला ते उपयुक्त आहे पण ते मानवानेच बनवलेलं केमिकल चेंज एक आहे. ए आहे त्यातलं कंबशन ऑफ फ्युएल्स. बघा, इंधनाचं जळण कसं होत असतं, वूड, कोल, पेट्रोल और कुकिंग गॅस बर्न फॉर गेटिंग एनर्जी. द कॉमन सबस्टन्स दॅट बर्न्स इन ऑल these fuels is carbon. During the combustion process, carbon combine with oxygen in air and product carbon dioxide is formed. A common equation can be written for all these combustion process as follows. बघा, मग कार्बन जे आहे, आता हे पेट्रोल आहे, डिझेल आहे, कोळसा आहे, हे सगळे जळत असतात बरोबर. याच्यापासून आपल्याला एनर्जी, ऊर्जा मिळत असते. पण मग हे सगळं जळत असतं, तर ह्या जळण्यामध्ये प्रत्येकामध्ये, आता कार्बन झाला, पेट्रोल झाला, डिझेल झाला, कोळसा झाला, याच्यामध्ये कार्बन प्रेझेंट असतो. म्हणून तो काय होत असतो, जळत असतो, कंबशन होत असतं त्याचं. ड्युरिंग द कंबशन प्रोसेस कार्बन कंबाईन विथ ऑक्सिजन इन द प्रेझेन्स इन एअर and the product carbon dioxide is formed. A common equation can be written for all these combustion process as follows. आणि मग हा कार्बन ज्यावेळेस ऑक्सिजन सोबत रिॲक्शन याची होत असते, बर्न्स होत असतो, बर्न्स झाल्याच्या नंतर त्याच्यापासून आपल्याला कार्बन डायऑक्साईड, जो धूर बघा, बऱ्याचशा गाड्यांमधून धूर निघत असतो. मग धूर निघत असतो, मग त्यामध्ये काय असतं गाड्यांमध्ये, पेट्रोल. मग ज्या वातावरणामधून काय मिळत असते, त्या पेट्रोल धूर निघत असताना त्यांना ऑक्सिजन. मग ह्या धूर प्लस ऑक्सिजन मिक्स होता, म्हणजे कार्बन प्लस ऑक्सिजन मिक्स होता, त्यापासून आपल्याला काय मिळत असतो, कार्बन डायऑक्साईड. ही सुद्धा एक केमिकल रिएक्शन आहे. बघा, याची रिॲक्शन काय आहे, कार्बन प्लस ऑक्सिजन दॅट गिव्स कार्बन डायऑक्साईड, कार्बन प्लस ऑक्सिजन दॅट गिव्स कार्बन डायऑक्साईड, ही अशी रिॲक्शन त्याची आहे. आणि केमिकल रिॲक्शन त्याची कशी, इक्वेशन काय आहे, C+O2, कार्बनचा C प्लस O2
दॅट गिव्स CO2 कार्बन डायऑक्साईड. अशी ती केमिकल रिॲक्वेशन त्याचं आहे. कंबशन ऑफ फ्युएल इज फास्ट अँड रिव्हर्सिबल केमिकल चेंजेस. आणि जे काही इंधनाचं जळण होत असतं, ती जी प्रोसेस आहे ती फास्ट होत असते आणि इरिव्हर्सिबल असते. बी आहे क्लिनिंग शहादाबाद टाईल्स विथ डायल्यूट हायड्रोक्लोरिक ॲसिड. ओके, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहे हे.